नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर आजचा व्हिडिओ जो आहे तो सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे, खास करून ज्यांना इच्छा आहे नवीन काही करण्याची यूट्यूब सारख्या प्लॅटफॉर्मवर। तर यूट्यूबवर स्वतःचं यूट्यूब चॅनल अकाउंट कसं ओपन करायचं हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचे बेल आयकन आहे त्यावर पण क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी येईल। चला तर काही वेळ न घालवता सर व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, सध्या खूप कॉम्पिटिशन चाललंय जगात आणि जग हे सोशल मीडियाच्या दिशेने खूप वेगाने प्रगती करते, खूप वेगाने जात आहे त्याच्या दिशेने आणि खूप लोकांनी त्याच्यावर स्वतःचं करिअरही मोठं केलेलं आहे आणि बऱ्यापैकी लोकांनी आता स्वतःचं करिअर म्हणून त्याला चॉईस केलेलं आहे आता आणि खूप नवीन लोकही त्याच्यात पदार्पण करत आहेत। तर आपण पण जर हा विचार करत असाल तर त्याला वेळ घालू नका, त्यावर डिसिजन घ्या आणि लवकरात लवकर यूट्यूब झालं, फेसबुक झालं, इंस्टाग्राम झालं यावर तुम्ही आपलं करिअर बनवू शकता। तर त्यापैकीच आपण यूट्यूबवर आपलं अकाउंट कसं बनवायचं त्या आपण बघणार आहोत। तर सरळ आपण स्क्रीनवर बघूया, तुम्हाला स्क्रीन बाजूला दिसेल। तर मित्रांनो, तुम्ही आता स्क्रीनवर बघू शकता, त्याप्रमाणे स्टेप्स फॉलो करा आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया। तर सर्वात आधी तुम्हाला यायचं आहे क्रोम ब्राउझरवर। तर क्रोम ब्राउझरवर आता तुम्ही बघताय स्क्रीनवर, तर सर्वात आधी क्रोम ब्राउझरवर एक सेपरेट टॅब ओपन करून घ्यायचे, त्यात गुगलमध्ये जायचं आणि गुगलवर सिम्पली टाईप करायचं www.youtube.com/account। ओके, अकाउंट याच्यावर क्लिक केल्यानंतर सिम्पली एक असं पेज ओपन होईल आणि त्यानंतर तुम्हाला जायचं आहे एक नंबरचा जो ऑप्शन आहे पहिलाच क्रिएट अकाउंट - यूट्यूब त्यावर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर ते तुमच्या यूट्यूबच्या पेजला घेऊन जाईल आणि त्यानंतर डिरेक्टली ते क्रोममध्ये परत येईल। तर त्यासाठी तुम्हाला जो डेस्कटॉप मोड आहे तो ऑन करावा लागेल। डेस्कटॉप मोड ऑन केल्यानंतर सिम्पली असा एक इंटरफेस तुमच्या स्क्रीनवर दिसेल तुम्हाला, जो की तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसतो आहे आत्ता। तर त्यानंतर इथं बघा दिसतं आहे माझ्या आत्ता सध्या चॅनलचं नाव दिसतं आहे तुम्हाला, तर तुमच्या जीमेल आयडीचं नाव दिसेल तुम्हाला। तर त्यानंतर खालीच ऑप्शन आहे चॅनल स्टेटस अँड फीचर आणि त्याच्यानंतर ऑप्शन आहे ॲड ऑर मॅनेज युअर चॅनल। ॲड ऑर मॅनेज युअर चॅनल हा जो ऑप्शन आहे मित्रांनो, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि यावर क्लिक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला क्रिएट अ न्यू चॅनलचा ऑप्शन येतो, तर त्यावर क्लिक करायचं। त्यावर क्लिक केल्यानंतर असा एक इंटरफेस ओपन होईल टू क्रिएट अ न्यू चॅनल क्रिएट अ ब्रँड अकाउंट। सो बेसिकली आता हे तुमचं ब्रँड अकाउंट असणार आहे जे की लाईफटाईम तुम्हाला हेच अकाउंट तुम्हाला यूज करावं लागणार आहे तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला त्यानंतरही। ओके, तर यावर आता दिसतं आहे तुम्हाला ब्रँड अकाउंट नेम। तर ब्रँड अकाउंट नेमच्या जागेवर तुमचा जो चॅनल तुम्ही जे नेम देणार आहे चॅनलला तर ते चॅनलचं नाव टाकायचं। समजा आता माझं चॅनलचं नाव आहे बीटेक, तो मी बीटेक टाकलं। ओके, आणि चॅनलचं नाव टाकताना मित्रांनो एक गोष्ट कधी लक्षात घ्या, तुमचा जो चॅनल तुम्ही जे नाव देणार आहे ते एक्झिस्टिंग आहे का यूट्यूबवर जाऊन चेक करायचं। तर किती प्रकारची नावं तुम्हाला दिसत आहेत ते बघायचं, तरी त्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही दुसरं नाव देता येईल का चॅनलला ते बघायचं, जेणेकरून तुमचा ऑडियन्स जेव्हा सर्च करेल चॅनलचं नेम त्यावेळी तुमचा जो सर्च रिझल्टमध्ये तुमचा जो चॅनलचा नेम आहे तो सुरुवातीलाच आला पाहिजे टॉपला। तर त्यासाठीच हा जो रिसर्च आहे तो महत्त्वाचा आहे मित्रांनो आणि ही गोष्ट लक्षात घेऊनच चॅनलचं नाव डिसाईड करा आणि चॅनलला नाव द्या। तर आता तुम्ही स्क्रीनवर बघताय मेटा ब्रँड अकाउंट नेमच्या ठिकाणी चॅनलचं नाव दिलेलं आहे आणि सिम्पली क्रिएट म्हणायचं। ओके, आणि क्रिएट म्हणल्यानंतर व्हेरीफाय युअर अकाउंट, तर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा। त्यानंतर एक मिनटं, ऑलरेडी माझा चॅनलचं नेम आहे तर मी दुसरं काहीतरी टाकतो। आता समजून घ्या, मी आता टाकून दिले TP फॉर एक्झाम्पल। त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा। ओके, तुमचा मोबाईल नंबर जो की आता मोबाईलमध्ये आहे आणि टेक्स्ट मेसेजसाठी कंटिन्यू करायचं। कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला एक मॅसेज येईल आणि मॅसेजमधला जो कोड आहे तो सिम्पली तिथे टाकायचा आहे मित्रांनो।
ओके हा कोड टाकल्यानंतर आता मी कोड टाकलेला आहे आणि कोड टाकल्यानंतर कंटिन्यू करायचं. कंटिन्यू केल्यानंतर सिंपली एक असा इंटरफेस ओपन होईल. डेस्कटॉप साईड पुन्हा ऑन करायची. ओके डेस्कटॉप साईड ऑन पाहिजे नेहमी जर तुम्ही क्रोम ब्राउझरवर ते यूज करत असेल तर. आणि हे बघा चॅनलचा तुमचा चॅनल क्रिएट झालेला आहे. तर मी टी पी टाकला होता, टी पी नावाचा चॅनल क्रिएट झाला आहे. तसाच तुमच्या तुम्ही जे नाव देणार आहात चॅनलला त्या नावाचा चॅनल क्रिएट होईल आणि असा एक इंटरफेस तुमच्या स्क्रीनवर दिसेल तुम्हाला, जो की आता तुम्हाला इथे दिसतो आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा यूट्यूब चॅनल हा सिम्पली या स्टेप्स फॉलो करून तुम्ही क्रिएट करू शकता आणि आपलं जे टॅलेंट आहे मित्रांनो, तुमच्या अंगात जी कला आहे ते जगाला दाखवू शकता आणि त्यात तुम्ही तुमचं करिअर घडू शकता यूट्यूब. तर मित्रांनो, आता झाला चॅनल ओपन करून, यापुढे काय? तर यापुढच्या ज्या गोष्टी आहेत, थंबनेल झालं, टायटल, डिस्क्रिप्शन, टॅग्स, व्हिडिओ एडिटिंग आणि कंटेंट कसा सर्च करायचा, कुठला कंटेंट घ्यायचा, तर या साऱ्या ज्या गोष्टी आहेत यावरच आपण व्हिडिओ बनवणार आहोत सेपरेटली वन बाय वन. तर यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून ज्या पुढच्या ज्या अपडेट्स आहेत तुम्हाला येत राहतील कंटिन्युअसली. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर लाईकचं बटन आहे त्यावर क्लिक करा. तुमच्या काही क्वेरीज असतील तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता तुम्ही, नक्कीच मी तुमचं आन्सर देईल तुम्हाला. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो सुरक्षित राहा, घरी राहा.